आणि 2 इंच फोल्ड घ्यायचे, एक प्लीट्स, परत एक प्लीट्स, दोन्ही एकत्र पकडून ते जिथे मार्क केले आपण त्याच्यावरती हे जोडायचं. आपल्याला आता इथून पुढे अशा त्याला झिगझॅग प्लीट्स टाकत जायचे, म्हणजे पेशवाई मस्तानी साडी तयार होते. म्हणजे प्लीट्स पूर्ण नंतर टाकत जायचे. त्याच्या अगोदर आपण इकडे हे मोचा जोडून आणि बेल्ट लावून देणार आहोत वरती, साडीला बेल्ट, कमर बेल्ट.